विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बी.एड फर्स्ट इयरचा म्हणजे बी.एड प्रथम वर्षाला असणारा सब्जेक्ट कोड आहे 407 म्हणजेच इंग्रजी या विषयातील युनिट 1 जो की नेचर अँड स्ट्रक्चर ऑफ इंग्लिश सब्जेक्ट असा आहे, त्यातील महत्त्वपूर्ण पॉइंट्स, महत्त्वपूर्ण जे काही परीक्षेच्या दृष्टीने घटक आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत। त्यातील पहिला आहे हिस्ट्री ऑफ टीचिंग इंग्लिश इन प्री इंडिपेंडन्स पिरियड। हिस्ट्री ऑफ टीचिंग इंग्लिश इन प्री इंडिपेंडन्स पिरियड म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळातील इंग्रजीची जे काही हिस्ट्री आहे, जो काही इतिहास आहे, तर तो अशा प्रकारे आहे। इंग्लिश वॉज द लँग्वेज ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन। इंग्रजी स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये प्रशासकीय भाषा म्हणून तिचा वापर होत होता। त्यानंतर इंग्लिश वॉज द लँग्वेज इन कोर्ट्स ऑफ लॉ। जे काही स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये न्यायालयाचं कामकाज चालायचं त्यासाठी सुद्धा इंग्रजीचा वापर होत होता। इंग्लिश वॉज द लँग्वेज ऑफ ट्रेड अँड इंडस्ट्री। व्यापार करण्यासाठी स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये इंग्रजीचा वापर होत होता। त्यानंतर इट वॉज द लँग्वेज यूज्ड फॉर पोस्ट, टेलिग्राफ्स अँड रेल्वेज। इट वॉज द मीन्स ऑफ मास कम्युनिकेशन म्हणजे माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी रेल्वे असेल, दूरध्वनी यंत्रणा असेल, पोस्ट असेल, यामध्ये सुद्धा इंग्रजी भाषेचा वापर स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये होत होता। त्यानंतर इट बिकेम द मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन ॲट ऑल लेवल्स इन स्कूल्स ॲज वेल ॲज इन कॉलेजेस म्हणजे शाळा असेल, महाविद्यालय असेल, यामध्ये सुद्धा इंग्रजी माध्यम हे त्यावेळेस चालू झालेलं होतं। तर हे होते हिस्ट्री ऑफ टीचिंग इंग्लिश इन प्री इंडिपेंडन्स पिरियड यातील महत्त्वपूर्ण पॉइंट्स। नेक्स्ट बघूया आपण। नेक्स्ट पॉइंट आहे पोझिशन ऑफ इंग्लिश इन पोस्ट इंडिपेंडन्स पिरियड म्हणजे स्वातंत्र्योत्तर काळात इंग्रजी या विषयाचे स्थान। तर यामध्ये पहिला आहे नॅशनल लँग्वेज म्हणजे इंग्रजी भाषा ही नॅशनल लँग्वेज म्हणून तिची ओळख झाली। इन 1950 द कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया डिक्लेअर्ड इंग्लिश ॲज द ऑफिशियल लँग्वेज ऑफ द कंट्री फॉर नेक्स्ट 15 years and to develop and accept Hindi as the national language after 15 years म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर 1950 ला संविधानामध्ये असं निश्चित करण्यात आलं की पुढील 15 वर्षासाठी काय असेल, ऑफिशियल लँग्वेज ही इंग्रजी असेल आणि 15 वर्षानंतर ही हिंदी म्हणून या भाषेचा आपल्याला वापर करायचा आहे। परंतु ते निश्चित झालं नाही आणि काय झालं मग, द अबाव पॉलिसी वॉज नॉट ॲक्सेप्टेड बाय साऊथर्न स्टेट्स ऑफ इंडिया म्हणजे दक्षिण भारतातील जे काही राज्य आहेत त्यांनी वरील पॉलिसी म्हणजे जे काही संविधानामध्ये वरील पॉलिसीची तरतूद केली होती ती त्यांना मान्य नव्हती। म्हणून मग ॲज अ रिझल्ट द पार्लमेंट हॅड टू पास अ बिल इन 1963 आणि मग त्यासाठी 1963 ला संसदेमध्ये एक बिल पास झालं की ते काय होतं की इंग्लिश वुड बी रिमेन असोसिएट ऑफिशियल लँग्वेज इन इंडिया फॉर ॲन इनडेफिनेट टाइम म्हणजे अनिश्चित काळासाठी प्रशासकीय कामासाठी इंग्रजी भाषेचा वापर आपल्याला करता येईल। तर ही आहे पोझिशन ऑफ इंग्लिश इन पोस्ट इंडिपेंडन्स पिरियड। नेक्स्ट पॉइंट बघूया आपण। पुढचा आहे इंग्लिश इज अ कम्युनिकेटिव्ह लँग्वेज। मग यासाठी आपल्याला कोणकोणते घटक घेता येतील, तर इंग्लिश इज द इंटरनॅशनल लँग्वेज, त्यानंतर इंग्लिश इज द विंडो टू द वर्ल्ड, इंग्लिश इज अ लिंक लँग्वेज, त्याचप्रमाणे 50% पीपल युजेस इंग्लिश लँग्वेज इन द वर्ल्ड। सो बिकॉज ऑफ these reasons इंग्लिश इज अ कम्युनिकेटिव्ह लँग्वेज। नेक्स्ट बघूया आपण पोझिशन ऑफ इंग्लिश इन 21st century म्हणजे जे काही आता 21वे शतक आहे यामध्ये इंग्रजी विषयाचं स्थिती किंवा स्थान नेमकं काय आहे। इन 21st century इंग्लिश शिफ्ट फ्रॉम थर्ड लँग्वेज टू द फर्स्ट लँग्वेज बिकॉज ऑफ फॉलोइंग रिझन्स। 21व्या शतकात काय झालेलं आहे, इंग्रजी भाषा ही आता स्वीकारलेली आहे। तर मग त्याची कारणं नेमकी कोणती आहेत, तर यामध्ये पहिलं आहे विथ द स्प्रेड ऑफ इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी एव्हरी टाईप ऑफ ॲडव्हान्स नॉलेज इज स्टोर्ड ओनली इन इंग्लिश म्हणजे जे काही IT क्षेत्रातलं जे काही नॉलेज आहे ते कशामध्ये स्टोअर झालेलं आहे, सगळं इंग्रजी भाषेमध्ये। त्याचप्रमाणे ऑल सॉफ्टवेअर फॉर मल्टिपल फंक्शन्स इन एज्युकेशन, ट्रेड, कॉमर्स अँड इंडस्ट्री इज अवेलेबल ओनली इन द इंग्लिश लँग्वेज
जे काही आता आपण बघतो की IT क्षेत्रामध्ये किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये कॉम्प्युटरचा जास्त वापर झालेला आहे आणि हे जे काही वेगवेगळ्या प्रकारचे सॉफ्टवेअर आपण वापरतो तर त्याची जी काही कार्य वगैरे असेल हे सगळं शिक्षण आता इंग्रजी भाषेमध्येच आहे. त्यानंतर विथ द ग्रोइंग ट्रेंड ऑफ ग्लोबलायझेशन इन ट्रेड अँड इंडस्ट्री नॉलेज ऑफ इंग्लिश अलॉंग विथ कॉम्प्युटर लिटरसी हॅज बिकम अ नेसेसिटी फॉर एम्प्लॉयमेंट अँड बेटर जॉब ऑपॉर्च्युनिटीज. निश्चितच जे काही ग्लोबलायझेशनची संकल्पना आता विकसित झाली आणि जे काही व्यापार असेल उद्योग असेल यामध्ये कॉम्प्युटरचा वापर ज्या मोठ्या प्रमाणात होऊ लागला आणि त्यासाठी इंग्रजी भाषेचं ज्ञान आपल्याजवळ निश्चितच असायला पाहिजे. नेक्स्ट आहे ड्यू टू ॲडव्हेंट ऑफ फॉरेन युनिव्हर्सिटीज विथ देअर अट्रॅक्टिव्ह कोर्सेस अँड वेटेज विच इज गिवन टू द डिग्रीज ऑफ फॉरेन युनिव्हर्सिटीज इन द जॉब मार्केट इम्पॉर्टन्स ऑफ इंग्लिश हॅज इन्क्रीज्ड मोर दॅन एव्हर बिफोर. म्हणजे जे काही विदेशात विद्यापीठामध्ये आपण शिक्षण घेण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे कोर्स करण्यासाठी जातो तर त्यासाठी पण आपल्याला इंग्रजी भाषा येणं आवश्यक आहे. नेक्स्ट आहे इंट्रोडक्शन ऑफ कॉम्प्युटर गेम्स अँड कॉम्प्युटर एडेड इन्स्ट्रक्शन राईट फ्रॉम द फर्स्ट स्टँडर्ड आर अवेलेबल इन इंग्लिश मीडियम स्कूल्स. Hence, more and more parents are attracted towards English medium schools. As a result, majority of the children from middle class also learn in these schools and use English as their first language. म्हणजे या स्पर्धेच्या युगामध्ये प्रत्येक पालकाला वाटते की आपल्या मुलाला इंग्रजी यायला पाहिजे म्हणून पहिल्या वर्गापासूनच नव्हे तर आपण बघतो की नर्सरीपासून सुद्धा आपण इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये मुलांना आता बरेच पालक पाठवत आहेत. त्यानंतर नेक्स्ट आहे ॲट कॉलेज अँड युनिव्हर्सिटी लेवल ऑल्सो कोर्सेस लाईक BCS, MCS, MCA, MCM, कॉम्प्युटर इंजिनिअरिंग, MBA, computer, e-commerce are in great demand. Medium of instruction for all these courses in English. Hence, status of English is enhancing day by day. म्हणजे जे काही IT क्षेत्राशी निगडीत वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस आहे त्याचप्रमाणे मॅनेजमेंटशी संबंधित जे काही कोर्सेस आहेत याचं मीडियम म्हणजेच माध्यम काय आहे इंग्रजी म्हणून दिवसेंदिवस इंग्रजीचं महत्त्व हे वाढत आहे. नेक्स्ट पॉइंट बघूया आपण कंपोनंट्स ऑफ स्ट्रक्चर ऑफ द इंग्लिश लँग्वेज. म्हणजे इंग्लिश लँग्वेजचे जे काही कंपोनंट्स आहे त्याचं स्ट्रक्चर काय आहे तर याचे 3 आहेत बघा. लँग्वेज इज अ सिस्टम because phonics, words and word order are woven in a peculiar way in a language. Every language has a specially woven design of all these factors which construct the fabric of language. No two languages are similar in their systems. There are some similarities as well as differences in the system of various languages. Second आहे for acquiring or using a language fluently 5 basic skills are needed. They are listening, speaking, interacting, reading and writing. Notable point is that in case of any language, the skills for the acquisition of language are the same. Hence, the objectives of learning any language are the same throughout the world. Third components आहे expression for communication. It assumes literacy in that language. It is related with enrichment of the language. From the point of view of teaching English as a third language, this is no need to take into consideration this component. It is useful for the students who study English as a first language. So these are components of structure of English language. तर हे होते काही युनिट 1 मधील जो काही आहे नेचर अँड स्ट्रक्चर ऑफ इंग्लिश सब्जेक्ट यातील महत्त्वपूर्ण पॉइंट्स. या व्हिडिओची किंवा नोट्स आहे याची PDF तुम्हाला पाहिजे असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे तेथून तुम्ही ती डाउनलोड करू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, बाय.